शिकारी शिकारी वाघ्या आल्या. पेट्रोल ब्लिंक करते. एक कांडी दाखवत होती ना, आता इथे ब्लिंक आहे. मग आता एक चोर आहे ना आमचा, हा बघा. काय तू नको जाऊ का कुणाला मागे हो. म्हणजे आमच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, त्याच्यामुळे मला वाटतं ही गोष्ट. वाघ्या या रे. संध्याकाळची वेळ आहे मैत्रिणीनं, 5 वाजलेत आणि आज गुरं हैराण करतायत. मग आतापासून 2-3 वेळा हकलवली. हे बघा आता समोर आहेत तिथे. जसं जसं उन्हाळा वाढला ना त्यांचं खाणेपिणे ना कमी होत चाललंय. पण त्या आड्याभोवतीच असतात ना, आणि कधी आतमध्ये शिरतील याची काय गॅरंटी नाही. त्याच्यामुळे दुपारच्या वेळेस जरा जास्त लक्ष ठेवावं लागतं. हे बघा आवाज बघा येतोय. हा गेलेला मगापासून 2-3 वेळा हाकलून झाले मी. इथे थांबले ना आड्याभोवती, मग जरा भीती वाटते, कारण कसे पण घुसू शकतात आतमध्ये. हा बघा आला आमचा शिकारी वाघ्या आल्या. चला चला या. तिकडे रानात जाऊ नका, हां फटके पडतील ना. तर तिकडे समोरच्या रानात जायला शिकले ते दोघं पण. काल ना शेरू बघा या इकडच्या रानात गेला होता, ह्या साईडला. आता पण संध्याकाळच्या वेळेस काहीतरी 6:30 पावणे 7 झाले होते आणि मी हाका मारते ह्याचा कुठे पत्ताच नाही. भाग्या घरात होता आणि नंतर घाबरली मी एकदम. आणि घरात कोण नव्हतं, सगळे बाहेर गेले होते कामानिमित्त. नंतरला ना हाक त्याने मला वाटतं ऐकले असेल आणि मग तो आला बोला. आणि मग घाबरला होता मला बघून. त्याला म्हटलं आता आई चिडले, आता ओरडते, आता मला फटके पडणार. मग आला घरी. मग असं आहे ह्या सगळ्या गोष्टीत, म्हणून जरा लक्ष ठेवावं लागतं. आपण लहान आहेत ना म्हणून. ये वाघ्या ये बेटा या माती खाऊ नको तिथे बसून, ये खाऊ देते ये. वाघ्याची काही भीती नाही, तो जास्त असा फारसा लांब नाही जात. शेरू जरा आगाव आहे. कुणालचे बाबा भाड्यावरती गेले, ते अजून आले नाही आहेत. तर त्यांना आता फोन लावला होता, तर ते म्हणाले येतो आता थोड्या वेळाने. ऊन बघा कसलं कडकडीत, नको वाटतं. इकडे बाहेर या, इकडे या. जास्त थंड असेल तर मिक्स कर कुणाला पाणी. कुणालचे बाबा बघा आले आत्ताच, आणि आता घरात येत नाही, डायरेक्ट आता बाहेर चालले परत. आमच्या वाडीमध्ये ना मीटिंग आहे, त्यांना फोन आला आहे. मग चहा पण नको आहे, वेळ जाईल भरपूर. मग पोरांना सांग, भावेशला भेटला ना तर सांग बोलवलं, सांग काकीने सांगा ते घेऊन ते पोरांनंतरला. चाय दे उभ्या. आणि हे दोघं पण मग असे त्या गाडीतनं होते ना, शिटीवाला तर ओळखला नाही ना, लक्ष नाही तिथं. थंड पाणी शी त्याने प्यायचं जमनीवरचा. CNG आता संपलं, दुपारी 3:30ला भेटला असता CNG. माहिती आहे का आज मोठं पेट्रोल ब्लिंक करते. एक कांडी दाखवत होती ना, आता इथे ब्लिंक आहे. मग आता पेट्रोल भरायचं नाही भरणार, उद्या भरायचं. पण जाईल का गाडी तिथपर्यंत? इथून चढावं, बाकी सगळं उतरणं आहे. काय हो इथून तेवढा चढावा, आणि इतका चढलो की नुसतं उतरायचं गाडी. नाही पेट्रोल किती आहे ते बघितला गाडीत? हा जाईल ना गाडी. चावी दिली माझ्याकडं. हां कुणाल बाबू चावी घेऊन शेणी चालव घरी. हे दोघं येतील ना मागे बघ. त्यांचं काही सांगू शकत नाही, जे मागे पण येतील. चला कपड्याच्या घड्या वेड्या करायचेत. हे जाऊ नको, आबा बघतोय येणार तिकडे. आता दोघांची बघा दोघांची. हा चालू झाली.
झाली, सुरुवात झाली. हे जायचं नाही बाहेर अजिबात. चला मधमाशी बघ कुणाल, मधमाशीच आहे ना ही बघ. चला चहाचा गॅस बंद करते, कपड्याच्या खड्या करून. बाबा मीटिंगला गेलाय. थांब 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 हवे कुठे गेला जाऊ. चला चला घरात, चला घरात, चला दोघांनी घरात, चला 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 चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजलेत किती, 8:30. आज तुम्हाला काय सांगू, पाहुणी संध्याकाळी 5 वाजल्यापासून पाहुणी चालू आहेत. म्हणजे कुणालचे बाबा येऊन गेले ना मगाशी मीटिंगला, त्याच्यानंतर चालू आहेत पाहुणे आणि गप्पा गोष्टी करण्यामध्ये बराच वेळ गेला. आता पण ह्यांचे ना काका आलेत मुंबईवरनं, काल ते आलेले आहेत, त्यांच्या गप्पा चालू आहेत. त्यांना आता चहावर दिला आणि आता जेवणाला सुरुवात. तर तांदूळ संपले होते ना म्हणून त्याला काढले डब्यातनं. हे बघा तुम्हाला किचनमध्ये दाखवते. भांडी पडलेत सगळी चहा पाण्याची, ती अगोदर घासून घेते. पूर्ण बेसिन भरलेली आहे. या रे आतमध्ये या. हे दोघं जण ही बघा. सगळ्यात आधी भांडी घासून घेते, कुकर लावते आधी आणि मग ती चहा पाण्याची भांडी घासते आणि मग जेवणाला सुरुवात करते. खूप उशीर झाला, आता साधं सिंपल काहीतरी बनवते. आणि अजून एक गोष्ट ना तुमच्याशी शेअर करायची मला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं मी, पण थोड्या वेळाने तुम्हाला मी सांगते. आता फक्त जरा थोडंसं जरा आटकून घेते काम. एक आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे माझी खूप अशी इच्छा होती, ती माझी इच्छा आज पूर्ण झालेली आहे. कोणती इच्छा ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगते मी. कुणाल हा बघ ना, हा कधीपासनं माझ्याकडे एकटक लावून बघतोय. हा वाघ्या नाही, शेरू. ही बघा, मी आता इथं लादी पुसायला घेतलंय. रात्रीचीच पुसते, कारण दिवसभर आहे ना भरपूर आमच्याकडे मातीचे पाय वगैरे असतात. कुणालच्या जेव्हा झोपलेत दमून, अजून आमचं जेवण होतंय. आणि दुसरं तुम्हाला दाखवते. हा बघा, इथे एक चोर आहे ना आमचा. हा बघा, हड्डी कुठेतरी लपून ठेवलेली. हड्डी म्हणजे ती बोन बघा विकत मिळते ना ती. ते त्याला तर कुठून तरी आणला शोधून आणि बसून तो गपचूप खातोय. त्याच्यामुळे शेरू म्हणतोय ह्याला सोडलेलं आहे आणि मला का नाही सोडलेलं आहे. म्हणजे अशा नजरेतून तो माझ्याकडे बघतोय कधीपासनं. वाघ्या, वाघ्या जरा जेवायला. मी बटबट लादी पुसून घेते, कारण हे बघा किती घाण झाले लादी, आज भरपूर खराब झाले. बाबू उठा जरा बेटा. असं बघतो ना मग मला दया येते बिचाऱ्याची. शेरू त्याला बांधून ठेवलं, कारण मग असे पाहुणे आलेले ना, तो सारखा उड्या मारत बसतो अंगावर त्याचे. म्हणून मग म्हणजे जास्त करून शेरू. शेऱ्या, शेऱ्या त्याला उठा, त्याला आपण लादी पुसूया. हा बघा आला. इकडे येऊ नको हड्डी घेऊन, नाही तर परत मारामारी होईल तुमची. हा रे कुणाल मागे हो. विंचू बघा, आहे विंचू. थांबा तुम्हाला मी दाखवते, 1 मिनिट जरा. आता गरमी होते ना, आता गरमीतनं बाहेर पडणार. आता येऊ पुढे मी. धावत येईल नाही ना. हा बघा केवढा मोठा विंचू आहे बघा. तो त्याला आता हलवल्याशिवाय धावणार. त्याच्यावरती ना पान पडलंय. तो शांत आहे, तो बसलाय, तो ऍक्टिंग करतोय ना. मारा आता, काय आता वाढ बघताय. ते नशीब ह्या दोघांनी बघितलं नाही ना, तर भाग्या शेरू माहिती ना काय करतात ते असे काय किडे वैडे असे बघितले ना जीवजंतू का लगेच तो भाग्या तर अजिबात सोडत नाही, पटकन धावतो. हा बाबू थांब. तो बघा भाग्याला आणि शेरूला ना आतमध्ये बांधून ठेवले म्हणून. कोयता आणू, कोयता आणू का. हे आता आमच्यासाठी नॉर्मल झालंय. मागच्या वेळेला पण मारला होता, आता गरमी चालू झाली ना. हा थांबा, मेला मारला. हा बापरे, बघून अजून हाय जिवंत आहे अजून. कसं खेकड्यासारखा.
मारा मारा साप मारून राहा आणि लांब फेका. हे दोघं जण माहिती आहेत ना कसे आहेत ते. बबड्या हो काय पकडलं? खायचंय? खायचंय तुला? शेरू वाग्या ओय वागू वागू आमचा बघा कपाटाच्या खाली झोपला. चला जेवायला चला. चला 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 जेवायला चला चल चल. वाग्या ये. तो काय पकडलं? हे बाबांनी काय पकडली? दाखवते. चला ह्यांना फेकू दे. ह्याला सोडते आधी. त्याला आता भूक लागली. काय झालं माझ्या बछडीला? या माझ्या बछडीला काय झालं? तर सोडते चो. भूक लागली भूक लागली भूक लागली आणि झोपू आली. आतमध्ये ना फॅन चालू आहे. फॅनचा आवाज येतो. चला. नशीब ह्या दोघांनी बघितलं नाही ना तर हे दोघं जण ना त्याच्यावर तुटून पडले असते त्या विंचवावरती. पण प्राण्यांचं ना तुम्हाला एक सांगते आता म्हणजे आम्ही आता जे बघतोय ह्या दोघांचं की कोणतं पण किडा मकोडा काय असेल ना पटकन असं काय पण असं खात नाही. त्यांना पण एक अंदाज असतो की नाही आता हे खायला पाहिजे किंवा ही आता हा जो किडा आहे तो त्याला मारायलाच पाहिजे असं. आणि आजचा दुसरा दिवस मैत्रिणीनो. रात्री की नाही भरपूर उशीर झाला सर्व काम आटपेपर्यंत. आणि मग तुमच्याशी जी गोष्ट शेअर करायची ना ती राहून गेली. कुणाला जेव्हा आपण जाम थकलेले होते ना त्याच्यामुळे मग मी म्हटलं राहू दे सकाळी म्हटलं तुमच्याशी बोलीन. तर जी गोष्ट शेअर करायची तुम्हाला सांगते मी आता. मागच्या 2 व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं मी फणस आणि केळी बघा पॅकिंग करताना. आणि नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं पैसे देवाजवळ ठेवताना. आणि तेव्हा मी तुम्हाला म्हणाले होते की पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन की हे पैसे कसले. तर त्याविषयीच तुम्हाला थोडंफार सांगते मी. तर आपले एक सबस्क्रायबर आहेत व्ह्युअर्स आहेत ज्या कणकवलीमध्ये राहतात. त्यांची मला कमेंट होती की ताई मला केळी हवेत म्हणून एक 2-3 डझन. तर भाऊ जेव्हा भाड्याला वगैरे येणार असेल त्या साईडला तर त्यांना पाठवून द्या. आणि दुसऱ्या दिवशी कुणाल जेव्हा ना कुडाळला जाणार होते भाडा घेऊन. त्याच्यामुळे चला म्हणून मग ना पॅकिंग करून मग त्यांना पाठवून दिलं. कुणाल जेव्हा रात्री की नाही उशिरा आले त्या दिवशी. त्याच्यामुळे त्यांच्याकडे व्यवस्थित पोचलं की नाही ह्या गोष्टीचं मला काय माहिती नव्हती. म्हणून मग मी त्या दिवशी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही तुम्हाला हे पोचलं की नाही ते. म्हटलं आज त्याला सगळं डिटेलमध्ये सांगते तुम्हाला. माझी अशी ना मनापासून इच्छा होती की माझ्या घरात जे काही थोडंफार पिकते ना ते तुमच्यापर्यंत पोचावं. अगदी मनापासून मला असं वाटत होतं. मध्ये एकदा आपले भाऊ बघा आपल्याला भेटायला आले होते. मला वाटतं घाटकोपरचे होते ते. त्यांचं नाव आता माझ्या लक्षात नाही आहे पण मला वाटतं जोशी असं त्यांचं काहीतरी आडनाव त्यांनी सांगितलं होतं. ते भेटून गेले आणि नंतर माझ्या डोक्यात आले अरे बापरे म्हटलं केळी आपल्या घरामध्ये होती मी त्यांना द्यायला पाहिजे होती. आता त्यांचा नंबर पण माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी त्यांना कॉल करून पण रिटर्न त्यांना बोलवू शकत नव्हती. पण नंतर असं खूप माझ्या मनाला असं वाटलं की ते घरी आले आणि मी त्यांना जे वस्तू घरामध्ये असतानासुद्धा म्हणजे माझ्या लक्षात नाही म्हणून मी विसरून गेले. ते एक राहून गेलं त्यांना द्यायचं. तर आता म्हणजे अशी इच्छा होती की ही जी केळी काढलेली आहेत ते आपले जे व्ह्युअर्स आहेत सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत पोचावे. ताईंची आपल्याला कमेंट आली एक 3-4 दिवसापूर्वी. आणि मग लगेच त्यांनी ना नंबर घेऊन कॉल केला मला. तसं आमचं बोलणं झालं आणि लगेच दुसऱ्या दिवशी मग त्यांना मी पाठवून दिली. तसं मी तुमच्याशी व्हिडिओमध्ये बघा शेअर केलेलं आहे. त्यांना मी पैशाचं पण सांगितलं होतं की पैसे वगैरे असं काही नाही तुमच्यापर्यंत व्यवस्थित वस्तू फक्त पोचवू दे एवढीच माझी अपेक्षा होती. पण त्या आपल्या ताईने की नाही पैसे पाठवले. म्हणजे त्या मला फोनवरती अशा म्हणाल्या की नाही तुमची मेहनत आहे तुमचे कष्ट आहेत त्याच्या कष्टाचे काहीतरी चीज तुम्हाला मिळायला पाहिजे म्हणून त्यांनी त्यांच्या परीने थोडेफार पैसे पाठवले होते. म्हणजे जास्तच पाठवले होत्या. म्हणजे आम्हाला तरी वाटतं की नाही भरपूर त्यांनी पैसे पाठवले. तसं मी त्यांना फोनवरती म्हणाली पण की नाही तुम्ही भरपूर पैसे पाठवले. म्हणजे त्यांना ते कुणाल जेव्हा म्हणाले होता की तुम्ही ताईंना ना आईस्क्रीम घेऊन जा म्हणून. तर त्यांना कसं उशीर झाला आणि घरी येईपर्यंत आईस्क्रीम मेल्ट होऊन जातं त्याच्यामुळे ते काही घेऊन नाही आले. मनापासून माझी जी इच्छा होती ना की ही केळी जी आहेत ना पिकलेली ती तुमच्यापर्यंत पोचावीत ही माझी इच्छा पूर्ण झाली. पैशाची माझी अजिबात अपेक्षा नव्हती. फक्त तुमच्यापर्यंत पोचावी एवढीच अपेक्षा होती. कोणीही असू देत मग म्हणजे इकडे गावचे असू दे किंवा मुंबईचे असू दे पण ती माझी इच्छा पूर्ण झाली. आणि ही गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची होती. आणि दुसरी गोष्ट जे पैसे तुम्हाला दाखवले ना देवाजवळ ठेवताना ती आपली पहिलीच कमाई. म्हणजे आपण जो काही भाजीपाला किंवा जे काही फळ आपल्या काय म्हणूया आपण पर्सामध्ये झालेलं आहे ती पहिली कमाई म्हणून मला ते विशेष वाटलं. आणि मग ते पैसे जे आलेले होते ते मी देवाजवळ ठेवले. म्हणजे आमच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे त्याच्यामुळे मला वाटतं ही गोष्ट तुमच्याशी शेअर करायला पाहिजे. तर चला मित्रमैत्रिणीनं आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.